नमस्कार. स्वादिष्ट पदार्थ मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. 10 दिवसांवर दिवाळी आली आहे आणि आता लवकरच दिवाळीच्या फराळाची लगबग चालू होईल. त्यामुळे आज आपण तोंडात टाकताच विरघळेल असे व साखर पाक न वापरता रव्याच्या लाडूंची रेसिपी पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास सर्वांबरोबर शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आपली आजची रेसिपी. रव्याची लाडू बनविण्यासाठी सर्वप्रथम आपण 2 वाट्या रवा चाळून घेऊ, जेणेकरून जाळी वगैरे असेल तर निघून जाईल. लाडू बनविण्यासाठी आपण बारीक रवा वापरणार आहोत. जर तुम्ही जाड रवा वापरलात तर लाडू व्यवस्थित बनणार नाही. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही त्याला मिक्सरवर फिरवून बारीक करून घ्या. बारीक रवा वापरल्याने लाडूला चांगली बाइंडिंग येते. आता आपण पिठी साखर चाळून घेऊयात. जर तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही साधी साखर मिक्सरवरून बारीक करून चाळणीने व्यवस्थित चाळून घ्या. इथे मी 2 वाट्या रव्यासाठी 1 वाटी पिठी साखर चाळून घेत आहे. आता आपण रवा भाजून घेऊयात. यासाठी एक जाड कढई मी गॅसवर गरम होण्यासाठी ठेवली आहे. यात आपण आता तूप टाकू. मी इथे 2 वाट्या रव्यासाठी अर्धी वाटी तूप घेतले आहे. त्यातील अर्ध तूप म्हणजेच पाववाटी तूप मी येथे टाकत आहे. आता यात आपण चाळलेला रवा टाकू व व्यवस्थित मंद गॅसवर रव्याला गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेऊ. रव्याला आता हलका गोल्डन रंग यायला सुरुवात झाली आहे. रव्याला आता चांगला गोल्डन रंग आला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. आपण आता रव्यात चाळलेली पिठी साखर टाकू व दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस चालू असताना पिठी साखर टाकली तर आपल्या साखरेला पाणी सुटेल, म्हणून आपण गॅस बंद केल्यानंतरच पिठी साखर टाकणार आहोत. हे मिश्रण आता थोडेसे कोमट होऊन देऊ. मिश्रण आता कोमट झाले आहे. यात आता उरलेले सर्व तूप टाकून मिक्स करून घेऊ. आता मी तुम्हाला 1 किलो रव्याच्या लाडूचे प्रमाण सांगते. 1 किलो रव्यासाठी अर्धा किलो पिठी साखर व पाव किलो तूप वापरावे. हे रव्याचे लाडू बनविण्याच्या साहित्याचे अचूक प्रमाण आहे. आता आपण आपले कोमट झालेले मिश्रण मिक्सरला फिरवून घेऊयात, म्हणजे हे सर्व एकजीव होईल व लाडू बांधायला सोपे जाईल. तुम्ही पाहू शकता मिक्सरवर फिरवून घेतल्यावर आपले मिश्रण असे झाले आहे. आता आपल्या लाडूला चांगले बाइंडिंग येण्यासाठी 2 ते 3 चमचे कोमट दूध टाकूयात. आता यात अर्धा चमचा वेलची पूड टाकू व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लाडूला लावण्यासाठी मी येथे काजू पाकळी व मनुके घेतले आहेत. आता आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे लाडू बांधून घेऊ. अशा प्रकारे रव्याचे लाडू तयार आहेत. अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारी ही साधी व सोपी रेसिपी आपणही यावर्षी दिवाळीत नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली हे आम्हास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच गोडधोड पदार्थ आपण आपल्या कुटुंबियांना व पाहुणे मंडळींना खाऊ घालून यावर्षीच्या दिवाळीचा आनंद द्विगुणित करूया. धन्यवाद.